हॅलो स्टुडंट्स, वेलकम इन सहज शिक्षण यूट्यूब चॅनल. तर स्टुडंट्स, आज आपण 7th स्टँडर्डचा सब्जेक्ट आहे सायन्स. यामधला 11th चॅप्टर आहे सेल स्ट्रक्चर अँड मायक्रो ऑर्गॅनिझम्स, म्हणजेच पेशीची रचना आणि सूक्ष्मजीव. तर हा जो चॅप्टर आहे, या चॅप्टरचा आपण कंप्लीट एक्सरसाइज आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. म्हणजेच यावरचे जे जे काही क्वेश्चन आन्सर आहेत हे अगदी व्यवस्थित डिटेलमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर चला, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे, बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा. म्हणजेच असेच जेव्हा मी तुमच्या स्टँडर्ड्सशी रिलेटेड जेव्हा व्हिडिओज अपलोड करीन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तेही बघता येतील. सो चला स्टार्ट करूयात. आपला फर्स्ट क्वेश्चन, आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स. पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. आणि याच्यामध्ये आहे क्वेश्चन ए. व्हॉट इज अ सेल? म्हणजेच पेशी म्हणजे काय? चला आन्सर बघा. द सेल इज द फंडामेंटल, स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम इज कॉल्ड सेल. B question. Name the different organelles in a cell. म्हणजेच पेशीमधील अंगके कोणते आहेत याची आपल्याला नावं द्यायची आहेत. तर चला आन्सर बघा. द न्यूक्लियस केंद्रक, एंडोप्लास्मिक रेक्टिक्युलम, ग्लॉगी बॉडीज, ग्लॉजी पिंड, लायझोसम्स, मिटोकॉन्ड्रिया, व्हॅक्युलस, plastids, chloroplast are the different organelles in a cell. Okay, तर हा क्वेश्चन फॉर 1 मार्क्स विचारला जाऊ शकतो. ओके, देन सी क्वेश्चन. व्हॉट आर मायक्रो ऑर्गॅनिझम्स? सूक्ष्मजीव म्हणजे काय? आणि आन्सर बघा. तो ऑर्गॅनिझम्स विच कॅन नॉट बी सीन विथ अवर आईज बट कॅन ओनली बी ऑब्झर्व्ड under a microscope are called micro-organisms. असे सजीव किंवा असे जीव जे आपल्या डोळ्यांनी आपल्याला सहजासहजी दिसत नाहीत पण सूक्ष्मदर्शिकेखाली ते दिसतात, याला सूक्ष्मजीव असं म्हणतात. डी क्वेश्चन. विच आर द डिफरंट टाइप्स ऑफ मायक्रो-ऑर्गॅनिझम्स? सूक्ष्मजीवांचे प्रकार कोणते? तर याच्यामध्ये आन्सर बघा. अलाइग, फंगी, बॅक्टेरिया, प्रोटोजुआ, viruses are various types of microorganisms. Some are unicellular and others are multicellular. Some of them are useful and some of them harmful. तर काही सूक्ष्मजीव एक पेशी आहेत, काही अनेक पेशी आहेत, काही उपयुक्त सूक्ष्मजीव आहेत, तर काही उपद्रवी सूक्ष्मजीव सुद्धा आहेत. क्वेश्चन सेकंड क्वेश्चन आहे फिलिंग द ब्लँक्स विथ द प्रॉपर वर्ड. ए क्वेश्चन. द ऑर्गॅनेल कॉल्ड द इज प्रेझेंट इन अ प्लांट सेल ओनली. म्हणजे पेशी वनस्पती पेशीमध्ये असं कोणतं अंगक असतं की वनस्पती पेशीमध्येच असतं, तर ते आहे क्लोरोप्लास्ट, म्हणजेच लवके, हरित लवके. बी. गार्बेज इज कन्वर्टेड इनटू बाय मायक्रो ऑर्गॅनिझम. तर इथे काय येणार? फर्टिलायझर. सूक्ष्मजीवांच्यामुळे कचऱ्याचे खतामध्ये निर्माण किंवा रूपांतर होतं. सी क्वेश्चन. इन अ सेल फोटोसिंथेसिस इज कॅरीड आउट विथ द हेल्प ऑफ. तर वनस्पती पेशीमध्ये जे फोटोसिंथेसिस प्रोसेस होते ही कशाच्या मदतीने होते? तर त्याचा आन्सर आहे क्लोरोप्लास्ट, म्हणजेच हरितलवकाच्या मदतीने होते. डी. An electronic microscope is necessary for the study of. जो आपला इलेक्ट्रॉनिक सूक्ष्मदर्शिका आहे याचा उपयोग कशासाठी होतो? तर जे सूक्ष्मजीवांचे विविध अंगके आहेत त्यांचा स्टडी करण्यासाठी होतो.
Study of microorganism. E. The process of preparing their own food in presence of sunlight and chloroplast by plant cells is known as. तर स्वतःचे अन्न स्वतः सूर्याच्या मदतीने किंवा सूर्यप्रकाशाच्या मदतीने आणि हरित लवकाच्या मदतीने तयार करण्याची जी प्रोसेस आहे, या प्रोसेसला काय म्हटलं जातं? तर फोटोसिंथेसिस असं म्हटलं जातं. प्रकाश संश्लेषण. तर इथे येणार फोटोसिंथेसिस. स्टुडंट्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. क्वेश्चन थर्ड. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन अस? म्हणजेच फरक लिहा. तर याच्यामध्ये प्लांट सेल आणि ॲनिमल सेल हा क्वेश्चन आहे. तर इथे मी इम्पॉर्टंट मार्क करते, कारण फॉर 2 मार्क्स हा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये प्लांट सेल ॲनिमल सेलचा डिफरन्स विचारलेला आहे. ओके, सो चला, प्लांट सेल आणि ॲनिमल सेल. प्लांट सेलमध्ये बघा, फर्स्ट पॉइंट, प्लांट सेल हॅज अ सेल वॉल. देन ॲनिमल सेल, सेल वॉल इज ॲबसेंट इन अ ॲनिमल सेल. म्हणजे वेळेला पेशी भित्तिका असते, तर ॲनिमल सेलमध्ये पेशी भित्तिका नसते. देन सेकंड, प्लांट सेल हॅज अ डेफिनाइट शेप ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ सेल वॉल. तर पेशी भित्तिकेमुळे त्याला एक असा डेफिनाइट शेप असतो, बट ॲनिमल सेल डू नॉट हॅव डेफिनाइट शेप. तर याला असा डेफिनाइट शेप नसतो. थर्ड, प्लांट सेल हॅज अ वन बिग वॉक्युले. आणि थर्ड, animal cell have many small vacuoles. Then fourth, plant cell has a chloroplast, so they produce their own food. Animal cell do not have chloroplast, so they cannot produce their own food. तर हा पॉइंट सोपा आहे. वनस्पती पेशीमध्ये लवके असतात, सो ते त्यांचं अन्न स्वतः तयार करतात. प्राणी पेशीमध्ये मात्र लवके नसतात, ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाहीत. फिफ्थ, प्लांट सेल हॅज अ प्लास्टिड्स. प्लास्टिड्स आर absent in animal cell. Centrosomes are absent in plant cell and centrosomes are present near the nucleus. Then lysosomes are absent in plant cell and lysosomes are present in a animal cell. So हा झाला यामधला डिफरन्स. Now B question. Prokaryotic cells and eukaryotic cell. म्हणजेच आदिकेंद्रकी पेशी आणि दृश्यकेंद्रकी पेशी. तर हे झालं आदिकेंद्रकी पेशी. ओके, तर चला, नो वेल डिफाइन्ड न्यूक्लियस. तर याच्यामध्ये केंद्रक हा वेल डिफाइन्ड नसतो. वेल डिफाइन्ड न्यूक्लियस विथ अ न्यूक्लियर मेम्ब्रेन. देन राइबोसोम्स आर स्मॉल, राइबोसोम्स आर लार्ज. A single length of DNA is present. Several lengths of genetic materials DNA is present. Fourth, no other cell organelles are present. And fourth, याच्यामध्ये several organelles like mitochondria, chloroplast, etc. are present. Example, bacteria, blue green alike. आणि याचे एक्झाम्पल आहे युग्लेना, अमिबा, ऑल प्लांट अँड ॲनिमल सेल्स. चलो, नेक्स्ट क्वेश्चन फोर्थ. स्केच अँड डिस्क्राइब इन युअर ओन वर्ड्स द प्लांट सेल अँड ॲनिमल सेल. तर हा क्वेश्चन, दोन क्वेश्चन एकत्र केलेले आहेत. तुम्हाला एक्झाममध्ये स्केच प्लांट सेल अँड डिस्क्राइब किंवा स्केच ॲनिमल सेल अँड डिस्क्राइब असं सुद्धा विचारू शकतात. सो चला आन्सर बघूयात. देअर आर 2 टाइप्स ऑफ सेल, ॲनिमल सेल. याच्यामध्ये फर्स्ट ॲनिमल सेल अँड प्लांट सेल्स. ओके,
These cells contain various types of membrane beyond cell organelles. Plant cells have a definite shape due to the presence of cell wall. तर हा म्हणजे काय, प्राणी पेशींना पेशीभित्तिका असते, त्यामुळे त्यांचा शेप हा डिफिनेट शेप मध्ये असतो. बिसाइड्स अनलाइक एनिमल सेल्स, प्लांट सेल्स contain single large vacuole. All these cells are known as a eukaryotic cells. म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, दृश्य केंद्रकी पेशी. इट सेल हॅज 4 मेन पार्ट. आता त्याच्यामधले 4 महत्वाचे घटक कोणते बघा. द सेल वॉल, सेल मेम्ब्रेन, सायटोप्लाझ्मा अँड सेल ऑर्गॅनल्स. तर याच्यामधला फर्स्ट आपण बघूया सेल वॉल म्हणजेच पेशी भित्तिका. द सेल वॉल इज द आउटर मोस्ट कव्हरिंग ऑफ द सेल, म्हणजे त्या पेशीचा सगळ्यात बाहेरचा भाग, त्याला सेल वॉल. इट इज प्रेझेंट ओनली इन अ प्लांट सेल, फक्त वनस्पती पेशीमध्ये तो असतो. देन सेकंड आहे प्लाझ्मा मेम्ब्रेने. द प्लाझ्मा मेम्ब्रेने ऑल्सो कॉल्ड द सेल मेम्ब्रेने इज द काइंड ऑफ थिन कव्हरिंग. It is extremely delicate and flexible, and B, it is outermost covering of animal cell. प्राणी पेशीमधला सगळ्यात बाहेरचा तो थर आहे. थर्ड आहे सायटोप्लाझ्मा म्हणजेच पेशीद्रव्य. द लिक्विड पार्ट इन अ सेल प्रेझेंट अराउंड द न्यूक्लियस इज कॉल्ड सायटोप्लाझ्मा. म्हणजेच केंद्रकाच्या भोवतीचे जे द्रव्य असते त्याला पेशीद्रव्य म्हटलं जातं. It occupies the space between the plasma membrane and nucleus. And B, cell organelles are scattered in the cytoplasma. तर जी पेशीची विविध अंगके आहेत ही या पेशीद्रव्यामध्ये विविध पसरलेली असतात. ठीक आहे, सायटोप्लाझ्मा बद्दल झालं. तर नेक्स्ट आहे ते आहे सेल ऑर्गॅनल्स म्हणजेच विविध अंगके. These mainly include the nucleus, endoplasmic reticulum, Golgi bodies, lysosomes, mitochondria, oculus and plastids etc. तर हे झाले पेशीची अंगके. तर चला आता इथे आहे ही डायग्राम. यामध्ये इकडची आहे प्लांट सेल, इकडची आहे ॲनिमल सेल. तर ओके, इथे बाहेर आउटर मोस्ट लेअर आहे त्याला सेल वॉल म्हणलेला आहे. आतमध्ये हा जो क्लोरोप्लास्ट आहे म्हणजेच हरित लवके हा फक्त वनस्पती पेशीमध्ये असतो. त्यानंतर हे इथे जे आहे याला सायटोप्लाझ्मा म्हणलेला आहे म्हणजे पेशीद्रव्य. देन इथे जे आहे हे आहे वोक्युलस म्हणजेच त्याला रिक्तिका असं म्हटलं जातं. वोक्युलस म्हणजे रिक्तिका. तर हे जे आहे मिटोकॉन्ड्रियन म्हणजेच याला म्हटलं जातं तंतुकणिका. देन इंडोप्लाझ्मिक रेक्टिक्युलम. देन हा जो आहे न्यूक्लियस म्हणजे केंद्रक. तर ॲनिमल पेशीमध्ये इथं आहे याला न्यूक्लियस म्हटले आहे आणि इथे जो आहे याला न्यूक्लियस म्हणले जाते. त्यानंतर ग्लॉगी बॉडीज म्हणजेच ग्लॉजी पिंड, सेल मेम्ब्रेने, लायझोझम्स म्हणजेच याला इथे लायझोझम्स जे आहेत छोटे छोटे असे दिसत आहेत सर्कल सर्कल, याला लयकारिका असे म्हणतात. अँड फ्री रायबोझम्स. ओके, तर हे झालं प्लांट सेलची डायग्राम आणि इकडची झाली ही ॲनिमल सेलची डायग्राम. फक्त 9. तर याच्यामध्ये प्लांट सेल कंटेन्स chloroplasts. The nucleus is the most important organelle of the cell. Then B, there is a porous double membrane around it. The nucleus controls all function of the cell. Then D, the endoplasmic reticulum is the sprawling net-like organelle. Its function is to make necessary changes in the proteins produced by ribosomes and send them to the Golgi bodies. E. Golgi bodies are made up of several flat sacs. Their function is the proper distribution of proteins. Then mitochondria and plastids are organelles with double outer covering. Then as mitochondria produce energy, they are called powerhouse of the cell. तंतुकणिकांना काय म्हटलं जातं? Powerhouse of the cell. Then the chloroplasts in plant cell carry out
the function of photosynthesis. Then I, vacuoles help to throw out waste products of the cell. रिक्तिकामधून जो वेस्ट प्रोडक्ट आहे तो बाहेर फेकण्यास मदत होते. And vacuoles in animal cells are small, whereas there is only one large vacuole in a plant cell. तर प्लांट सेल मध्ये, ॲनिमल सेल मध्ये छोटे छोटे रिक्तिका असतात आणि प्लांट सेल मध्ये एक मोठी रिक्तिका असते. चला नेक्स्ट फिफ्थ क्वेश्चन बघूयात. एक्सप्लेन द युजेस अँड द हार्मफुल इफेक्ट्स ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम्स. सूक्ष्मजीवांचे उपयोग आणि त्यांची हानिकारकता काय आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर हा जो क्वेश्चन आहे इथे मी इम्पॉर्टंट लिहिते. तर हा क्वेश्चन फॉर 2 मार्क्स विचारला जाऊ शकतो. इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, सो बी प्रिपेअर्ड. युजेस बघूयात आपण, म्हणजे त्याचे उपयोग. फर्स्ट, मायक्रो ऑर्गॅनिझम्स प्रेझेंट इन अ noodle of leguminous plants convert atmospheric nitrogen into its compounds, and these compounds help to increase the soil fertility and protein content in the soil. म्हणजे जो वनस्पतीच्या गाठी असतात, या गाठींच्या मध्ये जे सूक्ष्मजीव प्रेझेंट असतात ते काय करतात, तर जो नायट्रोजन आहे, हवेतील नायट्रोजन आहे, याचं रूपांतर त्याच्या संयुगामध्ये करतात. नायट्रोजनचे रूपांतर नायट्रोजन संयुगामध्ये करतात आणि त्यामुळे काय होतं, तर मातीची जी फर्टिलिटी आहे, सुपीकता आहे, ही सुपीकता वाढवण्यासाठी या मायक्रो ऑर्गॅनिझम्सचा उपयोग होतो. सेकंड, some microorganisms are useful in process of fermentation, making the food easily digestible and more nutritious. तर काही सूक्ष्मजीव असे असतात की जी किण्वन या प्रक्रियेमध्ये आपल्याला उपयोगी पडतात. फॉर प्रोड्युसिंग मिल्क प्रोडक्ट लाईक बटर, बटरमिल्क, चीज, पनीर एक्सेट्रा. थर्ड, microbes present in soil, dung, etc. decompose garbage and convert into manure of best quality and surrounding it kept clean. तर जे सूक्ष्मजीव मातीमध्ये असतात किंवा जे शेणामध्ये सूक्ष्मजीव असतात हे काय करतात, तर त्याच्यापासून आपल्याला बायोगॅस तयार होतो किंवा मातीमधले जे सूक्ष्मजीव आहेत ते काय करतात, जो कचरा आहे याचे कन्वर्जन खतामध्ये तयार करतात. कन्वर्ट इंटू मॅन्युअर ऑफ बेस्ट क्वालिटी, आणि त्यामुळे आपलं जे सभोवतालचा परिसर आहे हा स्वच्छ राहतो. फोर्थ बघा, मायक्रोब्स आर ऑल्सो युजफुल फॉर सीवेज डिस्पोजल. दे हेल्प इन अ डिकम्पोजिशन ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड्स इन इट. तर सीवेज, सांडपाणी जे आहे याच्यामध्ये सुद्धा जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत याच्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो. किंवा याचा आणखीन एक एक्झाम्पल म्हणजे जेव्हा जहाजामधून तेलाचं इम्पोर्ट एक्सपोर्ट चालू असतं त्यावेळेला जेव्हा एखाद्या वेळेला ऍक्सिडेंट होतो आणि ते जे सर्व तेल आहे हे समुद्राच्या पाण्यावरती पसरलं जातं, तर ते तेल काढणं फार अवघड होऊन जातं. तर त्यावेळेला काय केलं जातं, तर तेलावरती वाढणारे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत हे अशा पद्धतीचे मायक्रो ऑर्गॅनिझम्स त्या ठिकाणी सोडले जातात आणि तिथला जो पाण्यावरचा जो तेलाचा सर्व तवंग आहे हा स्वच्छ केला जातो. तर अशा पद्धतीने मायक्रो ऑर्गॅनिझम्सचा यूज केला जातो. आणि फिफ्थ बघा, मायक्रोब्स आर यूज्ड इन प्रोडक्शन ऑफ वॅक्सिन्स. म्हणजे लस तयार करण्यासाठी सुद्धा सूक्ष्मजीवांचा उपयोग केला जातो. राईट, ओके. आता नेक्स्ट बघा 6, मायक्रोब्स आर ऑल्सो यूज्ड इन प्रोसेसेस लाईक टॅनिंग ऑफ स्किन, प्रोडक्शन ऑफ रोब्स अँड स्ट्रिंग फ्रॉम अवे. Then 7, some microbes use oil for their growth. Such microbes are used to clear a layer of oil floating on the surface of an ocean or lake formed due to leak or spill. आता म्हणजेच मगाशी मी सांगितलं, तर असे काही सूक्ष्मजीव आहेत की जे तेलावरती वाढतात, त्यांचं तेलावरती पोषण होतं. मग समजा एखाद्या वेळेला समुद्राच्या पाण्यावरती किंवा एखाद्या तळ्याच्या मोठ्या तलावाच्या पाण्यावरती जर तेलाचा तवंग पसरला तर तो क्लिअर करण्यासाठी अशा पद्धतीने सूक्ष्मजीवांचा उपयोग होतो. 8, फार्म वेस्ट, ह्युमन युरिन अँड फिसेस, वेट गार्बेज एक्सेट्रा इज कलेक्टेड अँड used in a biogas plant to produce biogas and fertilizer.
तर बायोगॅस आणि फर्टिलायझर्स म्हणजे विविध खतं तयार करण्यासाठी या मायक्रो ऑर्गॅनिझमचा यूज होतो. नेक्स्ट आहे हार्मफुल इफेक्ट्स काय आहेत हे बघूयात. हार्मफुल इफेक्ट्स मध्ये बघा, फर्स्ट, डिसीजेस प्रोड्युसिंग मायक्रो ऑर्गॅनिझम आर कॉल्ड पॅथोजेन्स. दे आर हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्स. तर रोगराई पसरणारे काही पॅथोजेन्स आहेत, म्हणजे व्हायरसेस आहेत, विषाणू आहेत, याच्यामुळे या मायक्रो ऑर्गॅनिझम्समुळे रोगराई पसरते. सेकंड, फंगस ग्रोज ऑन मॉइस्ट फूड. ओलसर पदार्थांवरती फंगस तयार होतो म्हणजे बुरशी. अँड मायक्रोब्स रिलीजेस enterotoxins into the food. Such toxins spoil the foods. Eating such spoiled food causes food poisoning, that is lose motion and vomiting. तर काही सूक्ष्मजीव असे असतात की जे ओलसर पदार्थांवरती वाढतात, त्याच्यामध्ये ते एंटरोटॉक्झिन्स हा जो विषारी पदार्थ आहे हे त्या अन्न पदार्थामध्ये सोडतात आणि असं अन्न पदार्थ जर आपण खाल्लं तर त्यामुळे फूड पॉइझनिंग होतं. थर्ड, पॅथोजेन्स may be present in water bodies contaminated with sewage and dirt from surrounding, in food with flies sitting on it. If such contaminated food or water is consumed, we may fall ill with diseases like amoebiasis, typhoid, cholera, hepatitis, gastro, etc. तर काही विषारी असे सूक्ष्मजीव आहेत जे सिवेज म्हणजे सांडपाणी किंवा इतर आपल्या सभोवतालची जे काही कचरा वगैरे आहे याच्यावरती बसलेले असतात, ते जर तिथून उडून आपल्या अन्नपदार्थांवरती येऊन बसले तर त्यांच्यामुळे तो जो अन्नपदार्थ आहे हा खराब होतो आणि तसा अन्नपदार्थ जर किंवा ते पाणी जर आपण प्यालो किंवा खाल्लं तर आपल्याला हे सर्व प्रकारचे आजार होतात. अमेबा, टायफॉइड, कॅलेरा, हेपॅटायटिस हे आजार होतात. ओके. फोर्थ, पॅथोजेन्स आर रिलीज्ड in the air by a person having infection of the respiratory, sneeze or cough. A healthy person may get infected by pathogens on breathing in same air and contract diseases like common cold, cough, diphtheria, pneumonia, tuberculosis, etc. म्हणजेच पॅथोजेन्स जे आहेत, ज्या व्यक्तीला इन्फेक्शन झालेलं आहे किंवा श्वसनाचा आजार आहे अशा व्यक्तीच्या शिंकण्यातून किंवा त्याच्या कफमधून जर तो विषारी सूक्ष्मजीव बाहेर पडला आणि तो जर एक चांगला हेल्दी पर्सन च्या शरीरामध्ये श्वासोश्वासावाटे गेला तर तोही माणूस आजारी पडतो. फिफ्थ, मायक्रोब्स दॅट कॉज डिसीजेस लाईक मलेरिया, डेंग्यू, एलिफंटासिस म्हणजे हत्ती रोग, येलो फीवर, चिकनगुनिया, झिका फीवर, एक्सेट्रा gain entry into the human body through the bite of female mosquito. तर डासाची पैदास होते. डासाच्या पैदासी मधून जी फिमेल म्हणजे मादी आहे, मादी डासाची जी जेव्हा चावते ती चावल्यानंतर आपल्याला चिकनगुनिया, झिका ताप किंवा हत्ती रोग, मलेरिया, डेंग्यू यासारखे आजार होतात. ओके. नेक्स्ट आहे सिक्स्थ क्वेश्चन, गिव्ह रिझन्स. A. Diseases spread on a large scale during periods of heavy rainfall and floods. तर जास्त पाऊस आणि महापुराच्या वेळेला रोगराई पसरते का? बघा, ड्यू टू फ्लड्स देयर इज अ शॉर्टेज ऑफ क्लीन सेफ ड्रिंकिंग वॉटर. It gets contaminated with sewage and dirt, having diseases causing pathogens, causing diseases of alimentary canal, typhoid, cholera, dysentery. Due to stagnant water, many mosquitoes breed on it and cause diseases like malaria, dengue, etc. साठलेले जे पाणी आहे या पाण्यामध्ये डासांची उत्पत्ती होते आणि ते डास माणसाला चावल्यामुळे मलेरिया, डेंग्यू सुद्धा होतात. बी क्वेश्चन, देयर इज अ पॉसिबिलिटी ऑफ फूड पॉइझनिंग इफ वी ईट स्टॅल फूड. ओके. म्हणजे शिळं अन्न खाल्ल्यानंतर आपल्याला फूड पॉइझनिंग होऊ शकतं. कसं बघा, फंगस ग्रोज क्विकली ऑन मॉइस्ट अँड स्टॅल फूड. तर जे फंगस आहे किंवा बुरशी आहे ही ओलसर आणि शिळ्या अन्नावरती वाढते. मायक्रो ऑर्गॅनिझम्स ग्रोन ऑन अ फूड रिलीज टॉक्सिक मटेरियल लाईक एंट्रोटॉक्सिन इन टू फूड. तर हे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत जे अशा अन्नपदार्थांवरती वाढत असतात त्यावेळेला ते
एन्ट्रोटॉक्सिन नावाचा विषारी पदार्थ त्या पदार्थामध्ये सोडतात. त्यामुळे तो जो अन्न आहे, सच टॉक्सिन स्पॉइल द फूड, तर ते अन्न पदार्थ खराब होते. इटिंग सच अ स्पॉइल्ड फूड मे कॉज लूज मोशन्स अँड ओमिटिंग, सो वी शुड eat food which is freshly prepared. C. Soil is turned over during tilling. म्हणजे मशागतीच्या वेळेला माती वर खाली केली जाते. का ते बघा. टिलिंग इज डन टू लूजन द सॉइल इन इनिशियल ॲग्रिकल्चर प्रॅक्टिस. म्हणजे सुरुवातीला मशागत करत असताना माती वर खाली केली जाते. लूज सॉइल अलाउज द पेनिट्रेशन ऑफ रूट्स ऑफ द प्लांट. बाय टर्निंग ऑफ सॉइल इट अलाउज युनिफॉर्म मिक्सिंग ऑफ मॅन्युअर अँड फर्टिलायझर. तर माती वर खाली केल्यामुळे त्याच्यामध्ये एक युनिफॉर्म मिक्सिंग होतं. त्याच्यामध्ये जे खत आहेत किंवा प्रतिजैविके आहेत यांचं. इट इन्क्रीजेस द फर्टिलिटी ऑफ सॉइल. सीड्स ऑल्सो germinate easily in aerated soil. Hence, soil is turned during tilling. D. Fungus grows quickly in moist or humid condition. बुरशी ही ओलसर आणि दमट हवामानामध्ये पटकन वाढते. कसं ते का ते बघा. फंगस नीड्स वॉटर अँड मॉइस्ट फॉर इट्स ग्रोथ. तर बुरशीच्या वाढीसाठी ओलसर आणि दमट असं वातावरण लागतं. ह्युमिडिटी ब्रिंग्स अबाउट स्पोर जर्मिनेशन अँड द फंगस इज एबल टू ग्रो अँड रिप्रोड्यूस क्विकली इन मॉइस्ट और humid condition. Then E. A refrigerator is used in almost every home. The fridge हा सगळ्या घराघरांमध्ये वापरला जातो. का ते बघा. रेफ्रिजरेटर इज युज्ड टू कीप फूड आयटम इन अ हेल्दी कंडिशन अँड टू कीप देम फ्रेश. देन इफ द फूड आयटम आर केप्ट आउटसाइड दे स्पॉइल व्हेरी फास्ट ड्यू टू ग्रोथ ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम अँड दे मेक फूड स्पॉइल अँड हार्मफुल. जर बाहेर आपण ठेवलं तर त्याच्यामध्ये सूक्ष्मजीवांची वाढ पटकन होते आणि ते अन्नपदार्थ खराब होतात. द ऑप्टिमम टेम्परेचर फॉर द ग्रोथ ऑफ मायक्रो-ऑर्गॅनिझम 50 डिग्री सेल्सिअस टू 35 डिग्री सेल्सिअस. सूक्ष्मजीवांच्या वाढीसाठीचं तापमान जे आहे ते किती आहे. 15 सेल्सिअस ते 35 सेल्सिअस. बट इन अ रेफ्रिजरेटर द टेम्परेचर इज केप्ट व्हेरी लो, सो द फूड इज प्रिझर्व्ड इन अ रेफ्रिजरेटर. F. Bread rising during baking. म्हणजे पाव तयार होत असताना फुगतो. का ते बघा. The process of fermentation is used in baking. For example, in making bread. Fermentation म्हणजे काय. किण्वन प्रक्रिया होत असते बेकिंगची. ब्रेड तयार करत असताना. Yeast is added to make the dough rise. तर त्याच्यामध्ये yeast ऍड केला जातो. The fermentation is chemical process of conversion of one type of carbon compound into another type of carbon compound by the action of microorganism. तर काही पद्धतीचे सूक्ष्मजीव त्याच्यामध्ये गाठले जातात आणि त्यांच्या थ्रू एका पद्धतीचा कार्बन संयुग दुसऱ्या पद्धतीमध्ये कन्वर्ट केला जातो. हीट इज जनरेटेड इन दिस प्रोसेस. कार्बन डायऑक्साइड अँड सम अदर गॅसेस आर रिलीज. तर जेव्हा अशा पदार्थाला उष्णता दिली जाते तर त्यातला कार्बन डायऑक्साइड वायू बाहेर पडतो. दिस गॅसेस कॉज अन इन्क्रीज इन व्हॉल्यूम, सो ब्रेड डॉट रायझेस. आणि तो वायू बाहेर पडल्यामुळे त्या ब्रेडचा जो आकार आहे हा वाढतो किंवा तो फुगतो. जी. फॉडर इज सोक्ड इन वॉटर बिफोर ऑफरिंग टू कॅटल. आता जी दुभती जनावरे असतात, दूध देणारी जनावरे असतात, त्यांना जे आंबवून दिलं जातं ते आधी भिजवलं जातं किंवा आंबवलं जातं. का ते बघा. इन ड्राय फूडर ओनली सम पार्ट ऑफ इट इज युजफुल फॉर कॅटल अँड रेस्ट इज वेस्टेड. तर ते जे ड्राय असतं, आंबवून जे ड्राय असेल तर त्यातला थोडासा युजफुल असतो आणि बाकीचा वेस्ट होऊन जातो. बट वेन ते आंबवलं जातं किंवा ओलसर केलं जातं, वेन फॉडर इज सोक्ड इन वॉटर इट स्प्राउट्स.
सो टू मेक द फॉडर मोर न्यूट्रिशन, तर त्यामधली अन्न घटक जे आहे ते वाढवण्यासाठी and more easy to digest, it is soaked in water before offering to cattle. तर दुभत्या जनावरांना ते देण्याआधी भिजवलं जातं. Now, seventh question. When will you use a simple microscope and when a compound microscope? Answer. I will use a simple microscope to magnify the object and to see the growth of a fungi or mucor on a piece of moist bread. Then I will use a compound microscope in a research laboratory and high school science lab to observe microorganisms which we are not able to see with our naked eyes. सो स्टुडंट, याच क्वेश्चन बरोबर आपला हा एक्सरसाइज इथे संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू, बाय बाय.